हॅलो एव्हरीवन, मी प्राध्यापक कृष्णा चंचलवाड्स बायोलॉजी क्लासेस हिंगोली. तर फ्रेंड्स, मॉर्फॉलॉजी ऑफ फ्लॉवरिंग प्लांट्स ह्या चॅप्टरवर ह्या आधी आपले 2 व्हिडिओ आलेले आहेत. पहिला व्हिडिओ होता मॉर्फॉलॉजी ऑफ फ्लॉवरिंग प्लांट्स मधील मॉर्फॉलॉजी ऑफ रूट्स. दुसरा व्हिडिओ होता रिजन ऑफ रूट्स. आता हा तिसरा व्हिडिओ आहे बघा, मॉडिफिकेशन ऑफ रूट. तर फ्रेंड्स पहा, रूटचं फंक्शन तर तुम्हाला माहितच आहे, ऍब्झॉर्प्शन ऑफ मिनरल्स, वॉटर, सॉल्ट फ्रॉम द सॉइल किंवा प्रोटेक्शन वगैरे करणे प्लांटला जमिनीमध्ये स्टोअर करून ठेवणे वगैरे नंबर ऑफ फंक्शन्स आहेत कशाचे, रूटचे आपण पाहिलो आधीच्या व्हिडिओमध्ये. यामध्ये पाहायचं आपल्याला मॉडिफिकेशन ऑफ रूट. तर वेगवेगळे रूट्स वेगवेगळ्या टाईपनं मॉडिफाईड होतात, तर त्याचे फंक्शन्स कसे आहेत किंवा कशा टाईपनं मॉडिफाईड होतात आणि त्याचे युजेस काय आहेत, ॲडव्हान्टेजेस काय आहेत ते मॉडिफाईड होण्याचे वगैरे आपल्याला ह्याच्यामध्ये पाहायचे आहेत. तर बघा, मॉडिफिकेशन ऑफ रूट्स 3 टाईपचे आहेत. कसं? रूट्स मॉडिफिकेशन फॉर द रेस्पायरेशन. तर काही रूट्स मॉडिफाईड होतात आणि ते काय करतात, रेस्पायरेशन करतात. कसे मॉडिफाईड होतात बघा. आता रायझोफोरा नावाच्या प्लांटमध्ये, रायझोफोरा प्लांट कसे आहेत बरं, ते म्हणजे मार्शी प्लेसेसवर वाढतात, दलदलीच्या ठिकाणी वगैरे, दलदल असते चिखलाची त्या ठिकाणी वगैरे वाढतात. आणि त्यांची मग रूट्स काय होतात, हे प्लांट आहे समजा रायझोफोरा, याचे रूट्स इथं जमिनीत गेलेत. काही रूट्स काय होतात, असे सॉइलच्या बाहेर येतात, जमिनीच्या बाहेर येतात. कशासाठी येतात बरं, आणि याच्यावर छोटे छोटे काय असतात, असे होल्स असतात त्याच्यावर छोटे छोटे, अँड त्यालाच आपण काय म्हणतो, मग या रूट्स बाहेर आले त्याला न्यूमॅटोफोर्स असं म्हणतो. अँड दिस न्यूमॅटोफोर्स आर इसेन्शियल फॉर द रेस्पायरेशन. ते बाहेर येतात सॉइलच्या, कारण की त्या दलदलीच्या मार्शी प्लेसेसच्या बाहेर येतात, कारण की ऑक्सिजन मध्ये भेटत नसतं, म्हणून ते काय करतात, रेस्पायरेशन करण्यासाठी ते रूट्स बाहेर येतात. अँड दीज रूट आर युज्ड फॉर द रेस्पायरेशन. बघा कसं मग, रूट्स मॉडिफिकेशन फॉर रेस्पायरेशन. त्यामध्ये पहा, इन सम प्लांट सच एज रायझोफोरा ग्रोइंग इन द स्वेमी, म्हणजेच कसं मार्शी प्लेसेसवर, मेनी रूट्स कम आउट ऑफ द ग्राउंड. जमिनीच्या वर नंबर ऑफ रूट्स येतात बघा फ्रेंड्स. ग्रो व्हर्टिकली वर अपवर्ड डायरेक्शन मध्ये वाढतात, आणि त्यालाच काय म्हणतो आपण, न्यूमॅटोफोर्स म्हणतो. हेल्प टू गेट O2 फॉर द रेस्पायरेशन. आणि हे काय करतात, ऍटमॉस्फिअर मधला ऑक्सिजन घेतात. म्हणजेच काय करतात, हे रूट्स जे जमिनीच्या बाहेर म्हणजे किंवा त्या मार्शी प्लेसेसच्या बाहेर आलेले रूट्स काय करतात, टेकिंग द ऑक्सिजन फ्रॉम द ऍटमॉस्फिअर, मीन्स रेस्पायरेशन प्रोसेस कम्प्लिशन. मीन्स रूट्स काय करतात, रेस्पायरेशन सुद्धा देखील करतात. कोणामध्ये, रायझोफोरा नावाच्या प्लांट सारख्या प्लांट मध्ये. हे असं मॉडिफिकेशन रूटचं, त्यालाच काय म्हणतात मग, रूट मॉडिफिकेशन फॉर द रेस्पायरेशन. 2 नंबर पहा फ्रेंड्स. आता रूट्स मॉडिफिकेशन फॉर द फूड स्टोरेज. तर इथं काय होतं, रूट्स मॉडिफिकेशन फॉर द फूड स्टोरेज. फूड स्टोरेज करण्यासाठी सुद्धा देखील रूट मॉडिफिकेशन होतात. जसं की आता टॅप रूट मध्ये आपण पाहू बघा, टॅप रूट मध्ये कोणते, कॅरोट असेल किंवा दुसरं कोणतं असेल, टर्निप्स असेल. हे काय करतात, मॉडिफाईड होतात रूट, म्हणजे काय होतं, सॉलिड होतात, फुगतात. अँड स्टोरेज द न्यूट्रिएंट्स इन दिस रूट. आणि त्या रूट्स मध्ये काय करतात, न्यूट्रिएंट्स स्टोअर करतात. त्या न्यूट्रिएंट्स स्टोअर कुठे करतात, त्या रूट्स मध्ये स्टोअर होतात. काय एक्झाम्पल घेतलो आपण, गाजर, कॅरोट किंवा काय म्हणालो, टर्निप सारखे. हे टॅप रूटचे एक्झाम्पल आहेत. हे ऍडव्हेंटिशियस रूटचं एक्झाम्पल आहे. स्वीट पोटॅटो, ते सुद्धा देखील ऍडव्हेंटिशियस रूट. आठवते तुम्हाला, फायबरस रूट, ऍडव्हेंटिशियस रूट, टॅप रूट आपण पाहिलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. ऍडव्हेंटिशियस रूट सुद्धा देखील काय होतं, सॉलिड होतात, जमिनीमध्ये फुगतात. आणि त्याच्यामध्ये काय, स्वीट पोटॅटो सारखे एक्झाम्पल आपण देऊ शकतो फ्रेंड्स. आणि हे काय करतात, फूड स्टोरेज करतात. म्हणजेच याला काय म्हणतो, रूट्स फॉर फूड स्टोरेज. पहा कसं, the taproot of the carrot, turnip, adventitious root like sweet potato get solid and storage of the food like nutrients like proteins, vitamins, carbohydrates, minerals etc. आणि काय करतात मग, त्याच्यामध्ये न्यूट्रिएंट स्टोअर करतात. कार्बोहायड्रेट असतील, प्रोटीन्स असतील, विटॅमिन्स असतील, वेगवेगळ्या टाईपचे न्यूट्रिएंट स्टोअर करतात. जसं की मग कोण, टर्निप, कॅरोट किंवा स्वीट पोटॅटो. हे 2 एक्झाम्पल आहेत टॅपरूटचे. आणि स्वीट पोटॅटो कशाचं एक्झाम्पल आहे, ऍडव्हेंटिशियस रूटचं एक्झाम्पल आहे फ्रेंड्स.
म्हणजेच मॉडिफिकेशन ऑफ रूट फॉर द फूड स्टोरेज हे सेकंड पॉइंट तुमच्या लक्षात आला असेल. थर्ड बघा कुठे गेलो आपण, हा मॉडिफिकेशन ऑफ रूट फॉर द मेकॅनिकल सपोर्ट. आता मेकॅनिकल सपोर्टिव्ह रूट्स, मेकॅनिकल सपोर्टिव्ह रूट्स म्हणजे कोणत्या कोणत्या प्लांट्स मध्ये, फॉर एक्झाम्पल बघा इन द बनियान ट्री. बनियान ट्री माहिती आहे तुम्हाला, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, वडाचं झाड असतं ना बनियान ट्री. तर त्याचे काय होतात, बनियान ट्रीचे जे ब्रँचेस, कारण की हेवी ब्रँचेस असतात, त्यांच्या फांद्या खूप जड वाढायलेल्या असतात, म्हणून त्या ब्रँचेस पासून काय होतात असे रूट्स, मराठीत आपण पारंब्या म्हणतो त्याला, ते रूट्स काय होतात खाली येतात, त्यालाच काय म्हणतो आपण प्रॉप रूट असं म्हणतो. आणि ते प्रॉप रूट काय होतात, दे कम फ्रॉम द ब्रँचेस अँड एंटर इन द सॉइल. आता सुरुवातीला ते रूट्स असतील, नंतर काय होतात ते स्टेमचं काम करतात, लाईक पिलर, लाईक आपण जसं बिल्डिंगला पिलर उभे केलेले असतात प्रोटेक्शनसाठी, आधारासाठी, तसं काय करतात पिलर लाईक प्रोटेक्शन देतात कोण, प्रॉप रूट. आणि ते प्रॉप रूट कुठून निघतात मग, ब्रँचेस पासून. हे एक्झाम्पल कशाचं आहे मग, ऍडव्हेंटिशियस रूटचं एक्झाम्पल आहे फ्रेंड्स. म्हणजे हे कशामध्ये पाहिलं आपण, बनियान ट्री मध्ये. नंतर कोणामध्ये, मेज, मका किंवा शुगर केन किंवा आणखी काय ज्वार, ह्यांच्यामध्ये काय होतात नोड्स आणि इंटर नोड्स असतात फ्रेंड्स. इथे लिहिलं होतं मी, हा हे बघा, हे समजा फॉर एक्झाम्पल एक प्लांट आहे, हे खाली सॉइल मध्ये त्याचे रूट्स, आणि इथलचा जो भाग दिसतो याला आपण नोड म्हणतो, आणि आतला जो भाग दिसतो त्याला आपण काय म्हणतो इंटर नोड म्हणतो. आणि ऊस पाहिला असेल तुम्ही, ऊसाच्या असे जे टिपरे असतात, इथं असे डोळे असतात, त्याला आपण आय किंवा काय म्हणतो NOTCH म्हणतो, किंवा ह्यालाच आपण काय म्हणतो, ह्या पार्टला नोड म्हणालो. आणि या नोड पासून काय होतात नवीन रूट्स तयार होतात आणि सॉइल मध्ये एंटर होतात. इथं दिलेलं आहे पहा, मी नवीन रूट्स तयार होतात अँड दीज रूट्स आर एंटर इन द सॉइल. त्या रूट्सला आपण काय म्हणतो स्टील रूट असं म्हणतो. दिस इज अ मेकॅनिकल सपोर्टिव्ह रूट. कोणामध्ये होतात हे, वीक स्टेम्ड प्लांट्स मध्ये. वीक स्टेम कोणते कोणते आहेत मग, मेज असेल, ज्वार असेल किंवा शुगर केन असेल, तर त्याचं बॉडीचं बॅलन्स वेट मेंटेन करायसाठी ते रूट काय करतात सॉइल मध्ये एंटर होतात, त्यांना आपण स्टील रूट म्हणतो आणि ते मेकॅनिकल सपोर्टिव्ह रूट आहेत. म्हणजे इथं कोणामध्ये, बनियान ट्री मध्ये हे कसे असतात, बनियान ट्रीचे ब्रँचेस खूप हेवी आहेत, हेवी ब्रँचेसला सपोर्ट करण्यासाठी खाली रूट्स येतात आणि ते एंटर इन द सॉइल. ते कसं पाहू आपण बघा, मेकॅनिकल सपोर्टिव्ह रूट. मेकॅनिकली सपोर्टिव्ह रूट्स बघा, इन द बनियान ट्री ऑकर्स हँगिंग रूट्स इज कॉल्ड अ प्रॉप रूट्स. त्यांना आपण काय म्हणतो हँगिंग रूट्स येतात, ते प्रॉप रूट्स म्हणतो बनियान ट्री मध्ये. नंतर इन द मेज, शुगर केन, ज्वार रूट्स कमिंग आउट फ्रॉम द लोअर नोड्स ऑफ द स्टेम इज कॉल्ड एज अ स्टील रूट. मग इतरचा जो पार्ट आहे ना याला आपण काय म्हणतो नोड, आणि मधला पार्ट जो आहे याला म्हणतो आपण इंटर नोड. आता या नोड पासूनच रूट्स तयार होतात, कोणत्या, लोअर खालचे नोड्स पासून. अँड दीज रूट्स आर एंटर इन द सॉइल अँड प्रोटेक्शन फ्रॉम द काय मेकॅनिकल सपोर्टिव्ह फॉर द प्लांट. आणि प्लांटला काय करतात मेकॅनिकल सपोर्ट करतात. अशा प्रकारे बघा फ्रेंड्स, आपण मॉर्फॉलॉजी ऑफ फ्लॉवरिंग प्लांट्स ह्या चॅप्टर मध्ये मॉडिफिकेशन ऑफ रूट पाहिलोत. मॉडिफिकेशन ऑफ रूट मध्ये पहिला पॉइंट कोणता पाहिला, रूट मॉडिफिकेशन फॉर द रेस्पिरेशन. त्याच्यामध्ये न्यूमॅटोफोर्स लक्षात ठेवा, रायझोफोरा त्याचं प्लांटचं एक्झाम्पल लक्षात ठेवा फ्रेंड्स. नंतर फूड स्टोरेज रूट पाहिलो आपण. फूड स्टोरेज रूट मध्ये टर्निप, कॅरट अँड स्वीट पोटॅटो. टर्निप अँड कॅरट हे टॅपरूट सिस्टमचे एक्झाम्पल आहेत आणि स्वीट पोटॅटो हे ऍडव्हेंटिशियस रूट सिस्टमचं एक्झाम्पल आहे फ्रेंड्स. नंतर मेकॅनिकल सपोर्टिव्ह रूट. मेकॅनिकल सपोर्टिव्ह रूट मध्ये बनियान ट्री मध्ये प्रॉप रूट असे जे बाहेर पडतात ब्रँचेस पासून, आणि ज्वार, मेज आणि कुठे गेलो आपण शुगर केन, ह्यांच्यामध्ये जे लोअर नोड्स पासून रूट बाहेर पडतात त्याला आपण स्टील रूट असं म्हणतो फ्रेंड्स. मला वाटतं मॉडिफिकेशन ऑफ रूट तुम्हाला समजलं असेल. यामध्ये काही समजलं नसेल तर तुम्हाला बिंदास विचारू शकता. चंचलवाड्स बायोलॉजी क्लासेसचे ऍडमिशन चालू आहेत. 11 सायन्सच्या बॅचेस लॉकडाऊन जसंही संपेल तेव्हा पहिल्या 4 दिवसाच्या आत बॅचेस सुरू होतील. तुम्ही ऍडमिशन करू शकता. मला मेसेज किंवा कॉल करून किंवा रजिस्ट्रेशन सुद्धा देखील करू शकता. तोपर्यंत गुड बाय अँड थँक्यू फ्रेंड्स.